काय रे तू कधी येईल? आत्ताच म्हणजे जेवू मग जेवणाच्या कार्यक्रमात एक तास वेळ अजून वेटिंगवर अजून लाडू वाटप चालू आहे बघा. रेकडे वाटून झाले सांगताना कधी म्हणजे हर्षा कधी हर्षा पावडर लावून येतात सारखं जाऊन पावडर लावून येतात. काय रे लाडू खाल्लं हे चल जेवक झाला काय रे सगळे उठले तुम्हीच अजून हे बघा सगळे जेवची वाट बघतात आणि हे काय उठत नाही ते बघा. पाठी पाठी बसू तू घेऊ काय होतं हे बघ हे बा पत्रावळी वालू हो बघ गणेश श्लोक म्हणायचो हा खयचो म्हणून म्हणजे मोप मंडळी अजून हो बघा पुन्हा भात ठेवला मंडळी भरपूर आहे त्यामुळे डाळव सपली तुझ्यात माका पाटल्या राख पाटल्या दाराक माझे जेवण माका पटायला आणि आपण बसलो पंक्ती आयडिया तुम्ही भारीच केलास रे माराक घातलं बाबा लोणचं बिनचं आण ना पापडी पण नाही इथं पुढेच लोणचं नाही म्हणून काय म्हणतो आमचं संपणार आता काय मेले मंडळी या पाठी भाट बेत जेव्हा पुन्हा घातलं का दिसत घेऊन पोटात काय नाही अजून म्हणजे जेवलाच नाही तुम्हाला परत वाट नाही बघा आता हे बघा हळदीचा डान्स चालू झालेलो हे बघा कार्तिकी तयारीत आहे बघा तयारीतच फक्त त्या उजेड त्याच्या तोंडावर पडत नाही. चला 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 चल तू चल खय गो पुण्यवचन लग्नात हळदी मागाडला पुण्यवचन आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर बाळा पाटील यांची मुलगी त्यांचं लग्न आहे इथेच आणि आज पुण्यवचन आणि हळद हवा. तर चला आता सगळी मंडळी जमली आहे आणि इकडे जेवणाची सुरुवात आहे पोम्याच्या घराकडे. इकडे अरे आर्यन पण आहे बघा. मी उशिराची लय जरा ह्या वेळेपासून पार पडेपर्यंत पूर्णपणे तू आज जबाबदारी घे. काहीची अडचण कोणा काही काढीकेच बरं त्रास होता नाही सांभाळ करून असंच खेळत आमदार निर्णयपणे शुभकार्य पार पाडून घेऊन तू लग्नाची खात्री पडलं बाईक माझ्या हो. बबलू पण आज लग्नात नाही हळदी किलो आजचा पुण्यवचन आहे आणि हे बघा डान्सर कराडचो आणि तो कुणकेश्वर काय रे जो कातवनचो आर्यन म्हटलं डान्सर हो मेन कलाकार. याचे व्हिडिओ बघितला असेल लग्नात मागचा पहिला लग्न बघा जुना आयो तेव्हा बघा कसं होतं आणि आता बघा गुडगुडीत झालो. एक काळी हळद गाजवलेलं आणि हो पण होतो तेव्हा पण तो त्याचा रस नाही होता त्याच्या भावाचा रस कोणाचा रस नव्हतो त्याचा रस नाही होता जास्त तेव्हा भावाचा रस होतो बाळ होतो तेव्हा लहान. तांदूळ घेऊन नमस्कार दोन हातात. श्रीमद महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. शजी पुरंदराभ्यो नमः. महेंद्राभ्यो नमः. मातापितृभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. उठल्यावर पूजा साहित्यावर अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगरो सर्वावस्थांगतो यस्मरे पुंडरीकाक्षं प्रभाज्याभ्यन्तरे शुद्धोदकस्नानं समर्पयामि. काय रे जेवणाची वाट बघतास की फणस आणून ठेवले पुढचे होतात आमच्या दारात ढिगतले तो आत्ता पुढचे जवळजवळ 15-20 अधिक होते. काय रे तू कधी येईल? आत्ताच म्हणजे जेवू मग
जेवणाच्या कार्यक्रमात एक तास वेळ अजून वेटिंगवर अजून. हे बघा सगळी मंडळी जमली आहे आणि आता थोड्या वेळात पुण्यवचन झाल्यावर जेवणाच्या प्रोग्रामात सुरुवात होईल. जाऊन देतो आणि माझं साहित्य ना तर एका पात्रावर होते. किती झाले आता पाहुण्यांका करून देत काय रे लाडू खालो मामा पोलीस लाडू वाटप चालू आहे बघा. रेकडे वाटून झाले सांगताना कधी म्हणजे हर्षा कधी हर्षा पावडर लावून येतात सारखं जाऊन पावडर लावून येतात हर्षो कोण हयार करू हा नाही झाला माझी टोपी काय काय रे चाय उपडी गेला ऐका जरा नाव घेता मोठ्याने घे. राजेश्वराच्या देवळात गुलाबाचं फूल ठेवलं वाकून प्रकाश स्वरूपचं नाव घेते सर्वांचा मान राखून. कोणतो हे चल जेव झाला तुझं पाहुणे आधी जेवची जय जेवक दे माय अगर तर मित्रांनो अशा प्रकारे पुण्यवचन झालेला आणि आता मेन कार्यक्रम जेवचो वडपाचो कार्यक्रम आता आणि त्याच्यानंतर मग हळद असा कार्यक्रम हा कसं रे डान्स मग ना चला चला रे जेवक चला
मंडळी जेवू जाऊया ओमाकडे. भारी योगाकडे पंक्ती बसले जेवणाचे. काय रे सगळे उठले तुम्हीचाच अजून. हे बघा नंदन, हे बघा सगळे हे बघा सगळे जेवची वाट बघतात आणि हे काय उठत नाही. ते बघा शे एका भात हवं म्हणता. होमोकडे पत्रावळी घेऊन तयारच आहे. कोणा घ्या वाटते काच लागलो. काय रे जेव गणे धांदर केलंस तू. हे बघा थांब झाडू मारूच्या थांबा. हे झाडू घे झाडू झाडू कायची ही झाडू. हे बघा पाठी पाठी बसू तू घेऊ काय होतं. हे बघ पत्रावळी वालू. हो बघ हे बघा सगळी जेवणाची गडबड चालली आहे आणि मी वाढू बसल्या कारणाने माका काय शूट करता येत नाही. गणेश श्लोक म्हणायचो हा खयचो म्हणून म्हणजे काय रे जेवलास तुम्ही मग मंडळी अजून. हो बघा पुन्हा भात ठेवला. मंडळी भरपूर आहे त्यामुळे डाळ संपली. डाळ पण संपली. खराब पिट्टी नाही. बघा नारळ फोडूच घेतला नाही. सोय व्यवस्थित फोड. शेळ्या पडतात तशी पडल्या. हा बघा केलं आम्ही बस जागा हळद बसा काय होता मगाशी चुकला आपला. हळद बसता होतं बरं आला असता. जेव्हा जेव्हा काय रे भात हो का. अरे हो की नको. अरे भात विचारलं. अरे भात तू आता कॅमेरा फेकून मारे तुझे. तू बसलंस तुका आरामचो. आम्ही आता म्हातारी माणसं आला आता दांडी माणसावर जेवण वाढणार. मग जेवण तरी घे. जेवण घे ना. पाहुणे जेवण झाल्याशिवाय नाही आम्ही जेवण. म्हणजे तू पणच केलं पाहुणे जेवल्याशिवाय मी जेवणारच नाही. झालो माकडला आदान ठेवलं की. आणि अकडे सगळी वेटिंगवर मंडळी आहे. वेटिंगवर आहे अकडे बाहेर सगळी कळ्या. शाबास खावा रे. आमचं काम चालू आहे. काम आहे मी ना आमचा विषय कसा चालू भारी असता. आता आम्ही जेवला बिवला आता पान काढला. अरे आईला मी टेन्शन आदत बेले तुझ्यात माका पाटल्या राख पेटाळ पाटल्या दाराक माझे जेवण माका पेटाळलं आणि आपण बसलो पंक्ती. आयडिया तुम्ही भारीच केलास रे. शे माराक घातलं. मी सोटके घेऊन आपलं फिरतोय तकडे. आता जेव केलं. आता जेव केलं. हो बघा आत्ता जेव केलं. भाऊजीनं काय लोणचा देवा देवा. ही बाबा काय जराशी अद्रक म्हणजे काय वेगळी आहे की एडिट करीत होतं व्हिडिओ म्हणून लेट झाला आणि डायरेक्ट आता जेव गेलं. नाही तुम्ही म्हणशाल खय होतो एडिट करीत होतं. तो बघा बाजूकच बसलेला. ए बाबा कमीत तेवढं बस जरा. नको ह्योच जायत नाही अजून. बाबा लोणचं बिनचं आण ना. पापडी पण नाही पुढेच लोणचं नाही म्हणून काय म्हणतो. अजून तर संपणार आता. मंडळी या पाठी भाट
बेता जेव्हा पुन्हा घातलं का दिसत सांगतो नाही तर राहूशे येणार बघा आम्ही पाठी जेवची म्हणूनच जरा हळूहळू लोणचा एक आहे कोणचा कोणचा आहे करवंद काय करवंद करवंद नाही तरी मगाशी मका एक गावला माझी मिरची दी मोठी आहे ती थोडी हे करवंद असत रे आता मिरची खाऊ नको हा गरम पडेल काय नाही आंबट हे चालू आहे कॅमेरो थोडी चालू आहे कॅमेरो हा मग चालू आहे आवडतो काय हाय हाय हा काय ही काय बघते कोणा अरे माझी मेवणी बोलते बघ. हॅलो. तर मित्रांनो आता माझं तर जेवण झाला पण आता बाबलो आणि बाकी सगळी उरली सुरलेली मंडळी वाढपी सगळे आता बसलेली आहेत. लवकर आटपलं हा पटापट असता ओमॅक माहिती आहे मी दोनदा बाजू त्याच्या खाले हो ना इथे दोनदा का मी वाढले साधारण तुम्हाला ना फास्ट ट्रेन नुसतं भात खात हे भातच आणले नाही बघा भाताकडे शिस्त हो भात आणलाय हो बघ हर्ष काय भात होते ना नाही रे बाबा पहिली खबर ती की खबर ती जेवला ते जेवच्या विचारात नाही त्याच्यावर प्रकाशला मार दिसत नाही. हॅलोजन मारू को मोठं व्हाईट वाला मारू को वरनाच कडीपत्तो मारलाय आणि फेकून आता डाळ तू जेवून मोकळं झालं पण बाकीची मंडळी जेवची आहे हा तुम्हाला माकाकडे जेवण झाला काही माकाकडे जेवण झाला काही विचारू पिटाळलंस आणि आपण बसलोच त्या मनान भारी अरे ओमो बोललो बस आता तो येतलो बसा काय रे हे जेवलं हे जेवलं हे हं? मग आता नाचाच्या तयारीतच की काय वास फोडणे बघ कसलो दिल्यान तो गमगमाट तर काय येत नाही पुष्पाच्या लग्न अक्षरशः पिटी करूची लागली पुण्यवचना कांदे पोहे धान्य 3-1 किलो आणि एक वाढणारे पोरगे आहेत ना आणि तुम्ही बायकांनी असं कांदे पोहे कसे 2 किलो रोज दिलेलो आहे ना मग चिरो बनवा. 2 किलो रोज दिलेलो आहे ना हा मग शिरो बनवा ऐकलं चालेल आमचं काय झालं हा आमका ना नाही तर कसं होतं उशीर होतो बरोबर आहे ऐकलं ना आणि तू हजर राहू हा शिरो खाऊ मात्र नाहीतर तू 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 शिरो खाऊन मुंबईत जाणार म्हणजे लग्नाक नाही लग्नात उद्या जाणार ना मुंबई जे काकी काय थंडा बिंडा मागू बाबा मग इलो घेऊन पोटात काय नाही अजून म्हणजे जेवलाच नाही तुम्हाला परत वाट नाही पुन्हा एक टोप ठेवलास ना तो झालं तो झाला तो होऊन तू सुरू आता तो बघा तेवढंच होता तो माणसं मोफत जेवची काय किती होता तो अंदाजे आणि हो बघा ह्याच्यात रे इका वाड्या वेळेला नव्ह हा नाही हो बघा बा हो खा तू 11, 12, 13 तर मित्रांनो भात दोनदा ठेवून तिसऱ्यांदा आता पुन्हा करूचो लागलो मायजन जेवलो अरे अरे पुन्हा परत ठेवले नाही आता पुन्हा परत ठेवतो 3 वेळा भात तुम्हाला जेवलं आधी आणि वाटेक लागलं हात पुसान दोनदाच जेवलो. तर मित्रांनो असो आता जेवणाचा अजून प्रोग्राम चालू आहे आणि त्याच्यानंतर रात्री हळद आहे आणि ओम्याचो डान्स बघू घ्या होमो यंदा आता नाचणार होय ना रे हां काय लुंगी डान्स नाचणार होतो आता थोड्या वेळा जेवण झाल्यावर सगळं कार्यक्रम झालो की
हळदीची तयारी आहे सगळी. सगळं पान सुपारीची व्यवस्था. पान सुपारीची व्यवस्था आहेच ना. ही बघ पान सुपारीची व्यवस्था ठेवलेलाच आहे. महत्वाचा पानाचा ताट. हे पान खाऊन घे. काय गो जेवला? जेवला मग चला नाचा. हळद ते बघ वाजूक सुरुवात केल्यानी. अजून मैत्रिणी म्हणजे ह्या कार्तिकीची अजून मैत्रिणी येऊचे ते बघा. माझ खायच्या पद्धतीतलो डान्सा सोनालीच्या लग्नात होतो तो की हा तो नको दुसरो तो साक्षीनच केल्यान भारी. कार्य नाचाक चाललं. कसलो डान्स हा तुझो? भाकरा वेकरा हो. चला चला नाचाक. आम्ही दोघा चला हल्दी में गलती आहे. तर चला मित्रांनो हळदीचो नाच बघूया. डान्स मागच्या बघितला असेल लग्नातलो. ती माणसं नाचणारी व्हायरल झाली आहेत अख्ख्या जगभर. बघा आता हे बघा हळदीचो डान्स चालू झालेलो. हे बघा कार्तिकी तयारीत आहे. हे बघा तयारीतच आहे. फक्त त्या उजेड त्याच्या तोंडावर पडत नाही. चला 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 चल तू चल. जेवची होतो अजून नाचणार. चला तर मित्रांनो तकडे जेवचीवरती माणसा बाजूकत आणि अकडे नाचाची तयारीत. चला मग हळदीक जाऊया.